नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जीनियस सायन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे। मी संजू शिरसाट, प्राध्यापक संजू शिरसाट आणि आपण पाहत आहे जीनियस सायन्स यूट्यूब चॅनल। तर आजच्या या क्लासमध्ये आपण पाहणार आहोत संत तुकाराम नॅशनल मॉडेल ज्युनियर कॉलेज लातूर यांच्यातर्फे जी CBSEच्या विद्यार्थ्यांसाठी जी स्क्रीनिंग टेस्ट घेतली होती। मग ती स्क्रीनिंग टेस्ट CBSEचे विद्यार्थी देऊ शकतात आणि स्टेट बोर्डचे सुद्धा विद्यार्थी देऊ शकतात। सर्व बोर्डचे विद्यार्थी ती परीक्षा देऊ शकतात। तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ही एक परीक्षा झाली होती। त्या परीक्षेचा जो क्वेश्चन पेपर होता तो PCBचा क्वेश्चन पेपरचं सोल्यूशन मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे। PCB फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीचं। मग त्याची जी काय आन्सर की आहे ती आन्सर की सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहे। जर या चॅनलवर आपण प्रथम असाल तर लागली चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या मित्रांपर्यंत चॅनलची लिंक पोहोचवायला मला मदत करा, है ना। त्यांच्यापर्यंत जे ज्यांना माहिती आहे त्यांचं तर ठीक आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांचं कसं? तर ज्यांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत या चॅनलची लिंक पोहोचवायला तुम्ही मला निश्चितच मदत कराल अशी मी अपेक्षा ठेवतो। ओके, तर आता आपण एक एक करून जे काही क्वेश्चन पेपर होता CBSEचा संत तुकारामचा त्याची आन्सर की काय आहे, ते प्रश्न काय आहेत आणि त्यांची उत्तरं काय आहेत ते उत्तरं सुद्धा इथं तुम्हाला मी देणार आहे। तर या क्वेश्चन पेपरमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी फक्त अल्टरनेटिव्ह सांगणार आहे, त्याचे जे करेक्ट पर्याय आहेत ते पर्याय सांगणार आहेत। पण याच्यानंतरचा जो काय पुढचा व्हिडिओ घेईन त्या व्हिडिओमध्ये मात्र परफेक्ट सोल्युशन जे काही न्यूमरिकल्स आहेत त्या सर्व न्यूमरिकलचं सोल्युशन मी तुम्हाला देणार आहे। पूर्ण न्यूमरिकलचं सोल्युशन तुम्हाला देणार आहे। त्याचे फॉर्म्युले काय असायला पाहिजे, त्याचं त्याचं कॅल्क्युलेशन काय आणि त्याचं उत्तर काय आहे त्याचा डिटेल व्हिडिओ मी पुन्हा नंतर बनवणार आहे। ओके, तोपर्यंत फक्त याचे MCQचे जे काही करेक्ट उत्तर आहेत ते उत्तर या व्हिडिओजमध्ये पूर्णच क्वेश्चनचे मिळतील आणि सर्वच क्वेश्चनचे आपण जर सोल्युशन जर द्यायचं म्हटलं तर एका व्हिडिओमध्ये शक्य होत नाही आणि तो व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून या ठिकाणी ओके। आणि या सर्व स्क्रीनिंग टेस्टचा असेल, स्कॉलरशिप टेस्ट असेल, त्यानंतर नीट जेईचं फाउंडेशन असेल, जे 8वी 9वी 10वीच्या विद्यार्थ्यांना नीटसाठी आपण कसं तयार करायचं नीट जेईसाठी याचा एक स्पेशल कोर्स मी लॉन्च केलेला आहे आणि तो 10 एप्रिलपासून तो कोर्स सुरू होत आहे। त्या कोर्सला 8वी 9वी 10वीचे विद्यार्थी जॉईन करू शकतात आणि जे 11वी 12वीला आहेत ते सुद्धा विद्यार्थी जर 1 तास जर या कोर्सच्या क्लासला जर बसले तर त्यांचं सुद्धा बेसिक तयारी होत जाईल। आणि हा कोर्स नीट जेईसाठीच नाही, नुसते स्क्रीनिंग टेस्टसाठीच नाही, तर MPSC UPSC साठी ज्या काही वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स होतात त्या सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी हा कोर्स उपयोगाला येणार आहे। आणि तसेच जे विद्यार्थी बोर्डासाठी तयारी करतायत, बोर्ड एक्झामसाठी, 10th बोर्ड एक्झामसाठी, मग ते CBSE असेल, ICSE असेल, स्टेट बोर्ड असेल, कोणत्याही बोर्डचे असो, त्या सर्व बोर्डच्या विद्यार्थ्यांसाठी बोर्डची जर तयारी करत असतील तर बोर्डच्या तयारीसाठी सुद्धा यामध्ये पूर्ण परफेक्टरित्या तयारी होणार आहे। आणि यामध्ये मी बेसिकली विद्यार्थ्यांची तयारी पूर्णतः थिअरी आणि MCQ या दोन्हीचीही तयारी करून घेणार आहे। तर निश्चितच आपल्याकडे कोणी विद्यार्थी असतील ज्यांना कुणाला गरज असेल तर त्यांनी त्या विद्यार्थ्यांपर्यंत या चॅनलची लिंक मात्र पोहोचवायला मुळीच विसरू नका। प्ले स्टोरला आपल्या ॲपचं नाव आहे जीनियस सायन्स लातूर पॅटर्न। ओके, जीनियस सायन्स लातूर पॅटर्न हे ॲप तुम्ही डाउनलोड करा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा डाउनलोड करायला सांगा। ओके, तर याच्या इन्स्ट्रक्शन्स वगैरे पूर्ण आहेत, ते इन्स्ट्रक्शन्स तुम्ही इथे पाहू शकता। इथे मी झूम करून तुम्हाला मी दाखवत आहे। या पद्धतीच्या या इन्स्ट्रक्शन्स आहेत। फर्स्ट यू फील दी पर्टिक्युलर्स ऑफ दिस पेज, जे काय बुकलेट आहे त्याच्या पूर्ण इन्स्ट्रक्शन्स वाचून पूर्ण फिल करायचे। डू नॉट ओपन वगैरे। बुकलेट कंटेन्स 100 किती मार्क्स आहेत यामध्ये, 110 मार्क्स आहेत या बुकलेटमध्ये। हे बेसिक इन्फॉर्मेशन आहे। त्यानंतर देअर आर 2 सेक्शन्स इन दी क्वेश्चन पेपर
एक सेक्शन ए 40 मार्काचा आणि सेक्शन बी किती मार्काचा 320 मार्क्स. सेक्शन ए आणि सेक्शन बी. देयर आर 2 सेक्शन्स म्हटले. सेक्शन ए कंटेन्स पार्ट फर्स्ट, पार्ट सेकंड, पार्ट थर्ड ए मध्ये, आणि सेक्शन पार्ट ए कंटेन्स 10 क्वेश्चन्स ऑफ इंग्लिश. ईच क्वेश्चन कॅरीज 1 मार्क, 10 क्वेश्चन्स. आणि पार्ट कोणता म्हटलंय, पार्ट सेकंड कंटेन्स 10 क्वेश्चन्स ऑफ मेंटल ॲबिलिटी. ईच क्वेश्चन कॅरीज 1 मार्क्स. आणि पार्ट थर्ड कॅरीज 10 क्वेश्चन्स बेसिक मॅथमॅटिक्स. ईच क्वेश्चन्स कॅरीज 2 मार्क्स. म्हणजे पार्ट फर्स्टचे 10 मार्क, पार्ट सेकंडचे 10 मार्क आणि पार्ट थर्डचे किती क्वेश्चन्स 10 क्वेश्चन्स, पण मार्क मात्र 20. क्वेश्चन्स 10 आणि मार्क मात्र 20, असे एकूण 40 क्वेश्चन्स आहेत. ओके, या पद्धतीचं. मग आता पुढे काय सांगता येईल, तर सेक्शन बी. आता सेक्शन बी मध्ये काय पहा, सेक्शन ए देर इज नो नेगेटिव्ह मार्किंग. सेक्शन ए मध्ये नेगेटिव्ह मार्क सिस्टम नाही आहे. आता सांगूया सेक्शन बी. सेक्शन बी कंटेन्स 3 पार्ट्स, पार्ट फर्स्ट, पार्ट सेकंड, पार्ट थर्ड. पार्ट फर्स्ट कंटेन्स 20 मार्क्स, 20 क्वेश्चन्स ऑफ फिजिक्सचे 20 क्वेश्चन्स. ओके, 20 क्वेश्चन्स. त्यानंतर पार्ट सेकंड कंटेन्स 20 क्वेश्चन्स. दिस वन इज द 20 क्वेश्चन्स. आणि पार्ट सेकंड कंटेन्स 40 क्वेश्चन्स. याचे किती आहेत 40 क्वेश्चन्स. तर असे एकूण 80 क्वेश्चन्स आहेत. याचे किती क्वेश्चन्स आहेत 80 क्वेश्चन्स. मग 80 क्वेश्चन्स पैकी द सेक्शन बी ईच क्वेश्चन कॅरीज 4 मार्क्स एच. म्हणून इथं टोटल 80 क्वेश्चन्स आहेत. तर 80ला 4ने गुणा तर किती येतील 8 चौक 32 म्हणजे 320 आणि हे 40 असे एकूण 360 मार्क 360 मार्क्स. ओके, या पद्धतीने. देर आर 4 चॉईस वगैरे वगैरे. हे पुढचं आहेच आहे. आता हे पुढं पाहू शकता. ओके, तर या पद्धतीने हा पहिला प्रश्न आहे. ओके, दिस इज दी फर्स्ट क्वेश्चन. आता इथं आपण आता तुम्हाला या सविस्तर याविषयी एक अल्टरनेटिव्ह इथं देत आहे. ओके, तर फर्स्ट क्वेश्चन, सिलेक्ट मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन. हॅव यू एव्हर डॅश डॅश टू कॅनडा. बीन हॅव बीन. तर याचं उत्तर आहे हॅव बीन. ओके, हॅव यू एव्हर बीन टू कॅनडा. दुसरा सेकंड, यू डॅश डॅश बी so cheerful always that happened to you no. Second. ओके, याचं उत्तर आहे used to. ओके, used to. त्यानंतर used to, you used to be so cheerful always that happened to you no. ओके, त्यानंतर थर्ड. आता माझी इंग्रजीचं ग्रामरच्या विषयी जर सांगायचं म्हटलं तर मी आहे सायन्स फील्डचा माणूस. ह्याचे मी फक्त उत्तरं सांगणार आहे, याचं एक्सप्लेनेशन नाही. त्यानंतर क्वेश्चन नंबर थर्ड, द पुअर डॅश डॅश सफर्ड अ लॉट ड्यू टू दी पॅन्डेमिक. ओके, क्वेश्चन थर्ड ये आन्सर, द पुअर हॅव सफर्ड. त्यानंतर रिप्लेस दी अंडरलाइन वर्ड दॅट करेक्ट ऑप्शन. आय डू फ्युअर वर्क ॲट वीकेंड than I used to. तर few, less, least, no correction. तर यामध्ये तर करेक्ट ऑप्शन आहे चौथ्याचं बी. दिस इज दी लेस.
आय डू लेस वर्क ॲट वीकेंड दॅन आय यूज्ड टू. त्यानंतर चूज द अप्रोप्रिएट ऑप्शन एक्सप्रेसिंग द रिपोर्टेड स्पीच. द कॅप्टन said to his men stand at S. Okay, the question number 5th, this is the D answer is captain commanded his men to stand at S. Okay, stand at S. त्यानंतरचा 6th question, identify the suitable clause. मग कोणता आहे? my parents very happy because I won the first prize. Adjective clause, adverb, noun or coordinate. This is the 6th question. Number 6th, B is correct. Adverb clauses. Mr. Gupta is habituated dash dash rising early. Mr. Gupta is habited to. आता कोणता येईल या ठिकाणी? 7. तर 2 येतो. 2 वाचनामधून हे सर्व तुम्हाला गोष्टी क्लिअर होत असतात. त्यानंतर पुढचा, the plot of a novel was dash dash was completely incomprehensible. Question number 8. तर त्याचं उत्तर आहे so complicated. त्यानंतर next, in this question out of the 4 alternatives choose the one which best express the meaning of the given word and mark the correct answer. Latent, okay, potent, talented, primitive and hidden. Latent म्हटलं, latent, okay, latent heat असा सुद्धा एक शब्द आहे. तर दिस इज दी हिडन, लपलेला, त्यामध्ये शोषलेला, मध्ये अंतर्भूत असलेला, लॅटेंट हीट, शोषलेली हीट, त्याने एकूण शोषलेली हीट. त्यानंतर विच ऑफ द फॉलोइंग इज अँटोनाइम्स ऑफ द वर्ड कन्फ्यूज? डर्टी, ल्युसिड, एक्स्ट्राऑर्डिनरी, मॉडल. दिस वन इज द ल्युसिड. ओके, त्यानंतर पुढं सेक्शन एचा सेकंड पार्ट. ओके, 11th नंबर, इफ ए इज द ब्रदर ऑफ बी, बी इज द सिस्टर ऑफ सी, मेंटल ॲबिलिटीज आहे मॅथचा. ओके, सी इज द फादर ऑफ डी, हाऊ डी इज रिलेटेड टू ए? तर ए शी रिलेटेड टू कसं असेल? कॅन नॉट बी डिटरमाइंड. ओके, डिटरमाइन करता येणार नाही. इंट्रोड्युसिंग अ बॉय, अ गर्ल सेड he is the son of daughter of the father of my uncle. How is the boy related to the girl? Brother, nephew, uncle and son-in-law. This is the question number 12A, brother. Okay, त्यानंतर what was the day on 15th August 1947? 15 ऑगस्ट 1947ला कोणता दिवस होता? ते डे कॅलेंडरच्या क्वेश्चननुसार ही काढता येतो. फ्रायडे, सॅटर्डे, संडे, थर्सडे. क्वेश्चन नंबर 13, दिस इज द फ्रायडे, दॅट डे वॉज फ्रायडे. त्यानंतर पुढचा, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपल्या मित्रांना लिंक पाठवा. इफ एव्हरी सेकंड सॅटर्डे and all Sundays are holidays in 30 days, month beginning on Saturday, then how many working days are there in that month? त्या month मध्ये किती असतील? तर this is the 14. This one is the C. This is the correct. त्यानंतर पुढचा क्वेश्चन नंबर 15. One morning Uday and Vishal were talking to each other face to face at a crossing. If Vishal's shadows was exactly to the left of Uday, which direction was Uday facing? One morning, Uday and Vishal were talking to each other face to face at crossing. Samurasamur. If Vishal's shadows was exactly to left of Uday, which direction was Uday facing? Left ला म्हटलंय. आता हे जे क्वेश्चन दिलेला आहे, हा क्वेश्चन इथं नॉर्थ म्हटलेला आहे. ओके, परंतु पृथ्वीवर हा कोणत्या ठिकाणी उभा आहे
त्यावर सुद्धा ही सावली अवलंबून राहते. कुठे? विषुववृत्तावर आहे का, उत्तर गोलार्धात आहे का, दक्षिण गोलार्धात आहे, त्यावरून हे प्रश्न. हा प्रश्न याला परफेक्ट बेस नाही आहे. जर आपल्याकडचं म्हटलं तर मग त्यानुसार नॉर्थ येईल भारतात. पृथ्वीतलावर कुठेही म्हटलं तर क्वेश्चन लागू पडत नाही. इफ साऊथ ईस्ट बिकम्स नॉर्थ, नॉर्थ ईस्ट बिकम्स वेस्ट अँड सो ऑन, व्हॉट विल वेस्ट बिकम? तर वेस्ट काय बनेल म्हटलं आहे. क्वेश्चन नंबर 16, दिस इज द साऊथ ईस्ट. What will come in place of question mark in the given number series? दिलेल्या नंबर सिरीज मध्ये क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येईल? 23, 30, 26, 35, 19. ओके, तर क्वेश्चन नंबर दिस वन इज दी 44. ओके, त्यानंतर पुढं क्वेश्चन नंबर 18. What will come in place of question mark in the given number series? क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येईल? 7, 12, 22, 39, 65. ओके, तर दिस इज दी 102 येतो या ठिकाणी. त्यानंतर इफ निटको सोशिओ टिंगो स्टँड्स फॉर सॉफ्टर दॅन फ्लावर, टिंगो रोम MST स्टँड्स फॉर स्वीट फ्लावर फ्रॅग्रन्स, and MST SCOTMP stands for the sweet than smile. What word fragrance? MST. Question number 19. Row. Okay, Nitco stands for softer than flower. Tingo Row MST stands for sweet flower fragrance. Fragrance. फ्रॅग्रन्स. तर फ्रॅग्रन्ससाठी हा क्वेश्चन नंबर 19 ए उत्तर दिलेलं आहे, पण दिस आय एम कन्फ्युजिंग. MST आहे हे, टिंगो स्वीट, रो फ्लावर, MST फ्रॅग्रन्स, दिस वन MST. त्यानंतर पुढं नेक्स्ट, इन सर्टन कोड 256 मीन्स you are good. Okay, 637 means we are bad, and 358 means good and bad. Which of the following represents and in that code? 20. This is the त्यानंतर पार्ट 3 बेसिक मॅथमॅटिक्स. दिस इज द 20. आफ्टर allowing a discount of 20% on the marked price of article, it sold for 880. Find its marked price. This is the 21. आता याची मार्केट प्राइस काय असेल म्हटलं? मार्केट प्राइस. ओके, क्वेश्चन 21. This is the D. Okay, by selling an article for 960, a man incurs a loss of 4%. What was the cost price? This is the C, this one. Okay, त्यानंतर 23rd चं उत्तर आहे, दिस इज दी B. त्यानंतर 24th
ABC can finish a piece of work in 4 days. 24C. This is the 12 days. हे न्यूमरिकल सॉल्व करून पहा, त्याची उत्तर तुम्हाला इथं देत आहे मी. If the perimeter of one face of cube is 20 centimeter, then its surface area is 25B, 150 square centimeter. If sin 3 theta equals to 1, then 2 theta equals 60. Okay, 26. 27. 28. The perimeter of triangle with vertices 0, 4, 0, 0, 3, 0. 28th B. This one. 29th. For what value of P is 9x square plus 18xy plus P? This is the 29. Okay, if log A by B plus log B by A equals to log A plus B, then 30 A plus B equals to 1. आता सेक्शन बी, तर सेक्शन बी चे राहिलेले क्वेश्चन्स फिजिक्स टोटल 80 मार्क्स. आता हा पूर्ण न्यूमरिकल याचे डिटेल सोल्यूशन मी तुम्हाला देणार आहे. तर 31 नंबरचा जो काय आहे 31, तर याचं उत्तर सी आहे. मोर दॅन 1 बट लेस दॅन 3 ओहम. त्यानंतर 2. आता हे कसे जोडलेले पहा, हे सिरीजमध्ये आहेत, हा सुद्धा सिरीजमध्ये आहे, हा इथं सिरीजमध्ये, पण हे इथं जोडलेले आहेत, इथं हे असे. आणि या दोन्हीच्या पॉइंटला रिझल्टंट रेजिस्टन्स काढायचा असतो हा. ओके, पहिले काही सिरीजमध्ये पुन्हा पॅरललमध्ये असं करत करत एक साईड आणि दुसरी साईड काढून पुन्हा नंतर हे इकडं काढावे लागतील. ओके, आणि त्याचं मोर दॅन 1 बट लेस दॅन 3. 2 आयडेंटिकल कोएक्सियल सर्क्युलर लूप्स कॅरी अ करंट I. This is the I. Each circulating in the same direction. If the loops approach each other, you will observe that. 32 number. This is the B. The current in each decreases. प्रत्येकामधलं करंट डिक्रीज होईल. त्यानंतर a near-sighted person wears eyeglass of power 5.5D for distant vision. His doctor prescribed a correction of +1 diopter in near vision part of his bifocals, which is measured relative to the main part of lens. Then the focal length of his near vision part of lens is 33. Question number 33. This is the C. It's a numerical CA answer. Okay. The acceleration of an astronaut is 0 once he steps out of his accelerated spaceship in the interstellar space. This statement is in accordance with, काय म्हटलंय, the acceleration of an astronaut is 0 once he steps out of his accelerated spaceship in the interstellar space. This statement is in accordance with Newton's second law, Newton's first law, Newton's third law, and all of these. 34. This is the Newton's first law. Then a convex lens is dipped in a liquid whose refractive index is equal to the refractive index of lens. Then its focal length किती असेल म्हटलं, become 0, infinite, become small but non-zero, remain unchanged. काय असेल ते, whose refractive index, काय फरक काय पडेल म्हटले, 35, become infinite. Question 35.
बी इज करेक्ट, इनफायनाईट. ओके, त्यानंतर पुढचा, कन्सिडर टू बॉल्स ए अँड बी ऑफ द सेम मास. द पोटेन्शियल एनर्जी ऑफ बॉल ए इज थ्राइस दॅट ऑफ द बॉल बी. हाऊ हाय इज बॉल ए इज compared to the ball B. Same height as ball B, twice as height ball B, thrice. ओके, त्या पद्धतीने. तर 36 C is correct. Okay, 37. If speed of rotation of Earth increases, then what would be the value of weight of a body? Increases. काय स्पीड इन्क्रीज होते तर जी कमी होत जाते, एवढं लक्षात आहे. वेट ऑफ बॉडी इन्क्रीजेस, वेट ऑफ बॉडी डिक्रीजेस, वेट ऑफ बॉडी डिक्रीज होईल. स्पीड वाढली की जी कमी होते आणि जी कमी झालं की वेट कमी होतं. त्यानंतर नो ऑब्जेक्ट ऑफ मास 2 kg इज स्लाइडिंग विथ अ कॉन्स्टंट वेलॉसिटी ऑफ 4 मीटर पर सेकंड ऑन फ्रिक्शनलेस टेबल. द फोर्स रिक्वायर्ड टू कीप द ऑब्जेक्ट मूविंग विथ द सेम वेलॉसिटी 32 न्यूटन, 0 Newton, 2 Newton, 8 Newton. Okay, 38. This is the B, 0 Newton. त्यानंतर next one, a cylindrical conductor of length 1 section बघा, a cylindrical conductor of L and uniform area of cross section A, L and A आहे. His resistance R. Another conductor of 2L चा and resistance R of the same material. He has area of cross section. Okay, area of cross section. तर काय येईल म्हटलं या ठिकाणी, तर त्याचा एरिया ऑफ क्रॉस सेक्शन 39 C 2A. ओके, त्यानंतर अ बॉय ऑफ हाईट 1.5 मीटर, तर 40चं उत्तर असेल सी. दिस इज द करेक्ट. ओके, अ बर्ड फ्लाइज, याचं पूर्ण ऑप्शनच देतो तुम्हाला मी, करेक्ट सोल्युशन तर पुन्हा देणार आहे फिजिक्स वगैरे. ओके, दिस इज द बी. चॅनलवर व्हिडिओ आपण पाहू शकता पुन्हा. अ रॉकेट ऑफ मास, आता जर सगळ्यांचे सोल्युशन दिले तर व्हिडिओ प्रचंड मोठा होईल. ओके, जास्त वेळ लागेल. 42. A small magnet is placed perpendicular to the uniform magnetic field. The force acting on the magnetic field results in 43. This one. Rotation A. 44. A cyclist comes. याचं उत्तर हे आहे. त्यानंतर 45 चं उत्तर 45. This is the also B. Okay, the next, the velocity time graph 46. This is the A. त्यानंतर 47. An object is placed in front of screen 47. Okay, 48. One cannot see through the fog because 49. D is correct. Light is scattered by the droplet. In the given circuit, the power of rating of heater is 1000 watt at 100 volt. Find the resistance R in figure so that the heater produces power of 62.5 watt. 5 ohm. त्यानंतर केमिस्ट्री सेक्शन हा सुद्धा 20 क्वेश्चन, 20 क्वेश्चन 80 मार्क्स. The amount of dissolved solid passing through the filter in the process of filtration is called 51. This is the C. Okay. Order of increasing size of atomic radii among the element
अमंग दी एलिमेंट त्यानुसार ॲटॉमिक साईज कशी वाढत जाईल म्हटलं. ॲटॉमिक साईज ओके 52 हाय. पिरियडिक टेबलमध्ये तुम्ही कंपेअर करू शकता. टॉप टू बॉटम वाढत जाते आणि लेफ्ट टू राईट कमी होत जाते. एवढं लक्षात घ्या. टॉप टू बॉटम वाढत जाते, लेफ्ट टू राईट वाढत जाते. टॉप टू बॉटम वाढत जाते, लेफ्ट टू राईट कमी होत जाते या स्वरूपामध्ये. ओके. त्यानंतर the group number of valence electrons and valency of an element with the atomic number, this 15 respectively are 53. This is the B. right, respectively are. काय म्हटलं, elements with the atomic number 15. ग्रुप नंबर कितवा ग्रुप आहे तो, नंबर ऑफ व्हॅलन्सीज आणि व्हॅलन्सी ऑफ ॲन एलिमेंट त्या पद्धती. कारण का नंबर ऑफ व्हॅलन्स इलेक्ट्रॉन्स 3 आहेत शेवटच्या कक्षेमध्ये, त्याला पाहिजे असतात 5, म्हणून व्हॅलन्सी ऑफ एलिमेंटची व्हॅलन्सी 3 घेऊ शकतो आणि हा 15व्या ग्रुपमध्ये आहे. एवढं लक्षात घ्या. एअर ॲट सी लेवल इज डेन्स. दिस इज प्रॅक्टिकल ॲप्लिकेशन ऑफ बॉयल्स लॉ, चार्ल्स लॉ, केल्विन्स लॉ अँड ब्राउन्स लॉ. कशानुसार, सी लेवलला डेन्स, एअर ॲट सी लेवल इज डेन्स म्हटलं आहे, त्याची घनता जास्त असते तिथे 54. दिस इज द बॉयल्स लॉ. विच ऑफ द फॉलोइंग पेअर विल फॉर्म द मोस्ट स्टेबल आयोनिक कंपाऊंड, मॅग्नेशियम. विच ऑफ द फॉलोइंग पेअर विल फॉर्म मोस्ट स्टेबल आयोनिक कंपाऊंड, जास्तीत जास्त स्टेबल आयोनिक कंपाऊंड कोण तयार करेल. दिस द 55A, magnesium and fluorine. Which of the following has both covalent and ionic bonds, sodium hydroxide KCl CH4 SO2. Which of the following has both covalent as well as ionic bonds, covalent आणि ionic bonds. This is the 56, sodium hydroxide. त्यानंतर the correct name Na2O2, sodium oxide, sodium dioxide, sodium peroxide, sodium dioxide. 57, sodium peroxide Na2 या पद्धतीने Na2O2, sodium peroxide. Boyle's law and Charles law together form which law? PV by T equals to constant, PV square असे येतो, असं म्हणायचे. PV constant and V by T. Boyle's law and Charles law together form which law? 58. This is the PV by T. Okay. Law of definite proportions is not applicable to nitrogen oxide because 59. This is the C. Nitrogen equivalent weight is variable. How many atoms of oxygen are present in 300 grams of calcium carbonate? 60. Question number 60. This is the A. What happens when solution of an acid is mixed with solution of base in test tube? काय होईल, टेम्परेचर ऑफ सोल्युशन डिक्रीजेस. काय म्हटलं आहे, ॲसिड इज मिक्स्ड विथ सोल्युशन ऑफ बेस, ॲसिड विथ बेस, टेम्परेचर वाढेल का काय, डिक्रीजेस, टेम्परेचर इन्क्रीजेस, टेम्परेचर ऑफ सोल्युशन रिमेन सेम, साल्ट फॉर्मेशन टेक्स प्लेस. यापैकी काय असेल म्हटलं, ॲसिड आणि बेस दोन्ही एकत्र केले साल्ट तयार होतात, साल्ट फॉर्मेशन टेक्स प्लेस. 4th असला पाहिजे, मग हे दोन्हीपैकी एक आहे. ओके. टेम्परेचर ऑफ सोल्युशन डिक्रीजेस, टेम्परेचर ऑफ सोल्युशन इन्क्रीजेस. यानुसार 61. दिस वन इज हे सोल्युशन वाढ, म्हणजे ॲसिड जर बेसमध्ये ॲड केला तर टेम्परेचर वाढतो, टेम्परेचर त्याचा वाढत असतो आणि साल्ट तयार होतो, म्हणून हे दोन येतात, म्हणून हा फायनल. विच ऑफ द फॉलोइंग इज यूज्ड टू ऑक्सिडाइज इथेनॉल टू इथेनॉइक ॲसिड?
which of the following is used to oxidize ethanol to ethanoic acid? Ethanol to C2H5 to ethanoic acid म्हणजे CH3COOH. कशामुळे तर अल्कलाइन KMnO4 acidified K2Cr2O7 and all of above 62. This is the all of above. हे तिन्ही येतात याची तिन्ही. अल्कलाइन सुद्धा आहे, हा सुद्धा आहे, हा सुद्धा आहे. ड्रिंकिंग अल्कोहोल and drinking alcohol and driving may cause the serious accident. To discourage this, police randomly test drives for alcohol using a breath analyzer. The breath analyzer work because alcohol makes the breath dry and machine registers moisture. Alcohol makes the breath hotter, which changes the machine reading. Alcohol causes more saliva, which of machine checks. Alcohol in the breath cause a chemical change registered by the machine. 63. 63. He correct. This is the correct. Alcohol makes the breath hotter, which changes the machine reading. Machine reading बदलल्या जातात. त्यानंतर mass of an atomic nucleus is less than sum of the masses of its constituent. This mass defects is converted into heat energy, light energy, electrical energy, energy which binds nucleons. Okay, त्यानुसार 64. This is the D is the correct. Energy which binds nucleons together. Mass of atomic nucleus is less than. Right. An aqueous solution of copper sulfate solution shows an acidic character. What does it mean? It undergoes photolysis, it undergoes dialysis, it undergoes electrolysis, it undergoes hydrolysis. 65. 65D. Hydrolysis. Okay. त्यानंतर which of the following is not isoelectronic with O2? Isoelectronic म्हटलंय O2. 66. D. कोणता? Titanium. Dilute ferrous sulfate solution was gradually added to the beaker containing acidified permanganate solution. The light purple color of solution fades and finally disappears. Which of the following is correct explanation for the observation? Okay, तर याचा 67. This is the C. KMnO4 is oxidizing agent. It oxidizes iron sulfate. त्यानंतर पुढचा which of the following statement is correct about the role of substance added in the froth flotation process? Froth flotation process मध्ये काय करतो? Okay, 68. This is correct. म्हणजे यामध्ये first and third collectors enhance the non-wettability of the mineral particles and by using the depressant in the process two sulfide ores can be separated. बरोबर आहे. Empirical and molecular formula benzene respectively are. Okay, benzene C6H6. Empirical and molecular formula of benzene respectively. Benzene empirical and molecular formula. Okay, 69. एम्पिरिकल फॉर्म्युल्यामध्ये कार्बन आणि हायड्रोजन आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला पाहिजे तर C6H6 येतो. बेन्झीन डज नॉट डिकलराइज Br2 water. Assertion. Reason: benzene is stabilized by resonance due to the delocalization of pi electrons. Pi electrons 70. This is the both assertion A and
reason are true. The reason A is correct. Explanation of assertion A. Right. फिजिक्सच्या नंतर बायोलॉजीचा किती 160 मार्काचा 40 क्वेश्चन 4 चूक 16. What is the true about photoautotrophs? Question number 71. This is the obtain energy from radiations and hydrogen from the inorganic compounds. This is the correct. Which of the following is not a method of in situ conservation of biodiversity? Wildlife sanctuary, botanical garden, scapegoats and biosphere reserves. Which of the following is not a method of in situ conservation of biodiversity? Wildlife sanctuary, conservation of biodiversity, botanical garden. Not म्हटले बायोडायव्हर्सिटी. बॉटॅनिकल गार्डन म्हणजे नॉर्मल झालं, बायोडायव्हर्सिटी म्हणजे ऑल आलं. नॉट म्हटले इथं. फॉलोइंग इज नॉट मेथड. ओके. विच वन ऑफ द फॉलोइंग सेट इन्क्लूड्स ओनली वेस्टिजियल स्ट्रक्चर ऑफ मॅन्स? वेस्टिजियल स्ट्रक्चर, बॉडी हेयर्स, polycranon process, coccyx, patella. 73. This is the coccyx, nictitating membrane, vermiform appendix and ear muscles. कान हलवण्याची प्रक्रिया. Out of the following characters which is seen without exemptions in angiosperm? Presence of vessels, secondary growth, double fertilization and autotrophic mutation. Out of the following characters which is seen without exception in angiosperms? 74. Double fertilization. BT cotton variety was developed by introduction to toxin genes of Bacillus thuringiensis. BT is resistant to insect pests. Read the given statement. Okay. 76. Read the given statements. तर हे कोणाचे आहेत? They are bilaterally symmetrical, triploblastic, segmented and coelomate animals. Body consists of head, thorax, abdomen and have jointed appendices. Circular symmetry is of open type. Excretion takes place through the malpighial tubules. This arthropoda. All of the following are the effective current preventive method for HIV infection except. All of the following are effective current preventive method for HIV infection except. Okay. Safe and protected sex, use of sterile injection needles, use of available vaccines and safe food transfusion, safe blood transfusion method except म्हटले preventive method. Okay. use of available vaccines, याच्या वॅक्सिन्स नाही आहेत. ह्या सगळ्या आहे गोष्टी आहेत करेक्ट, पण हा नाही आहे. Larger subunit of ATS ribosome is composed of 48B. The most common substrate used to distillize for the production of ethanol is. Most common substrate used in distilleries for the production of ethanol: soya meal, groundworm, molasses or corn meal. molasses चा वापर केला जातो. 79C. In a plant, red fruit is dominant. 80. This is the B. 50 will be tall, 50 will be red. Assertion: mitochondria and
Chloroplasts are semi-autonomous organelles. Reason, they are formed by division of pre-existing organelles and contain DNA but lack protein synthesizing machinery. 81. Assertion A is true but reason R is false. Identify the number of chromosomes that can be in human germ cells. 82. D. Identify X and Y in the given flow chart. X, Y, and Y. Given flow chart. Identify X and Y in the given flow chart. '83. A family of five daughters only is expecting the sixth issues. The chance of its being a son. What type of tissue is present in the blubber of whales? 85. Adipose tissue. Stomatal movement is not affected by. 86. This is the D. Which of the following not function well? Endocrine gland is lead to body loss, thirst all time. High concentration of glucose is urine. 87. B. Link between glycolysis and Krebs cycle is citric acid, oxaloacetic acid, succinic acid, acetyl coenzyme. 88. Acetyl coenzyme. A student set up an experiment to study the role of enzymes in digestion of food. In which test tube the digestion of protein will occur? Egg white pepsin and egg white pepsin plus HCl. HCl म्हटले acid. 89. This is the test tube B. This test tube B, as HCl will activate the pepsin for broken of protein into simple molecules. Uric acid gets deposited in small joints to produce. Uric acid get deposited in small joints to produce small joints. Uric acid joint च्या दरम्यान. Okay, 90. Good. Which of the following is not sequence of components in the transfer of impulses in the reflex arc? 91. This is the C. Read the statement first to sixth, describing the events that lead to the maturation of a plant. Maturation of a plant. त्यासाठी कोणता असेल सिक्वेन्स कोणता असेल म्हटलं 92. दिस इज द डी. 1 नंबर 1 त्यानंतर हा 2 त्यानंतर 3 त्यानंतर 4 त्यानंतर 5 त्यानंतर 6 त्यानंतर 7 या पद्धतीने सिक्वेन्स. फ्लूइड मोझॅक model of cell membrane believes that it had lipid bilayer with 93. This is the B. Some proteins embedded and some on the surface. While doing work and running, you move your organs like hands, legs, etc. Which among the following is correct? 94. C.
skeletal muscles contract and pull the tendon to move the bones. Which statement is true for a dominant allele? Dominant allele. It gives the same phenotype in heterozygotes and homozygotes. Which of the following is totally impossible outcome of Mendel's experiment? Mendel's experiment. 4 tall, 1 medium. Match the following organisms with product that produce. कॉलम फर्स्ट, कॉलम सेकंड. मग यामध्ये जर आपण जर पाहिलं तर लॅक्टोबॅसिलस हे दुधातून आहे, कर्ड. त्यानंतर बी सॅक्रोमायसिस सेरेविसी, ॲसिटिक ॲसिड येतो याला, बरोबर आहे. Aspergillus niger, this one is citric acid, आणि हे Acetobacter aceti, this is the थोडंसं मिस्टेक झाले. सॅक्रोमायसिस वेरिसी कोणता येईल? लॅक्टोबॅसिलिस हा येईल. 4th येईल याला, ब्रेड, हां राईट. ॲस्पॅर्जिलस सायट्रिक ॲसिड येईल आणि ॲसिटोबॅक्टर ॲसिटिक ॲसिड या स्वरूपाचं येईल. Okay, out of the following identify the organisms which one belongs to phylum Platyhelminthes. Trypanosoma, Scintosoma, Plasmodium and Uscheria. 98. Phylum Platyhelminthes, right. Probiotics are safe antibiotics, cancer inducing microbes, new kind of food allergens, live microbial food supplement. Probiotics are live microbial food supplements. Which of the following is vascular cryptogam? Vascular cryptogam. Equus septum, Zingo, Mercensia and Sidaris. 100. This is the. त्यानंतर refer to the given passage. Mosquito P is barrier of virus that spreads a disease Q. P हा Q disease spread होतो. Another mosquito R is carriers of protozoans S that spreads the disease T, called T. Select the option which correctly identify P, Q, R, S, T. Okay, this one. P Aedes, Q dengue, R Anopheles, S Plasmodium and T malaria. थोड़ा सा कंफ्यूजन करनारा क्वेश्चन है. असर्शन हिमोफिलिया इज कंजेंशियल डिसीज. कंजेंशियल डिसीज. दी असर्शन काय म्हटलं? हिमोफिलिया इज कॉज्ड बाय जीन म्युटेशन ड्यूरिंग वन ओन लाइफ स्पॅन. Hemophilia is congenital disease. Okay, this reason is false. Assertion is true, but reason is false. Fatty liver syndrome due to alcoholism is called nephritis, gastritis, nephritis, and
cirrhosis. This will be 103. Out of the following statements, which is or are correct regarding phylum Aschelhelminthes? Question number 104. One of the important consequences of geographical isolation, 106, speciation through the reproductive isolation. Diagram represents the flow of substance within balanced ecosystem. Boxes are various trophic levels. Which box represents the producer? This one. Diagram represents the flow of substance within a balanced ecosystem. The boxes are various trophic levels. Which box represents the producers? Right. सगळ्यांनाच त्याचा सपोर्ट आहे. ओके, एनर्जी फ्लो आहे. ऑर्गॅनिझम आर इन दी सेम क्लास बट नॉट इन सेम फॅमिली. द टॅक्झॉनॉमिक टर्म इज कॉल्ड ॲज ऑर्गॅनिझम आर इन दी सेम क्लास ऑर्डर येतो, ऑर्डर असतो तो. त्यानंतर सिलेक्ट द प्रोसेसेस विच इज और आर पार्ट of both carbon cycle and oxygen cycle. Part carbon cycle and oxygen cycle मध्ये photosynthesis, respiration, transpiration, both A and B हे. photosynthesis मध्ये कार्बन बी असतो, ऑक्सिजन बी असतो. रेस्पिरेशन मध्ये हे दोन्ही असतात पण ट्रान्सपिरेशन मध्ये नसतो. लास्ट क्वेश्चन. सायकल इज बेटर दॅन assertion. Recycle is better than reuse. Recycle. Reason, recycle prevents environmental pollution. बरोबर आहे, बरोबर आहे. This is both assertion. Recycle is better than reuse. No. Recycle is better than reuse. False. आणि हे सुद्धा false आहे. That is. बोथ असर्शन ए अँड रिझन आर फाल्स. तर अशा स्वरूपामध्ये तुम्हाला टोटल जो काही क्वेश्चन पेपर होता CBSEचा PCBचा तो पूर्ण क्वेश्चन पेपरचं सोल्युशन मी इथं दिलेलं आहे. पण एक्झॅक्टली सोल्युशन जे आहेत न्यूमरिकल्स वगैरे तर त्याचा मात्र सेपरेट व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. जर नेक्स्ट इयरसाठी जर कोणाला जर प्रिपरेशन करायचं असेल 8, 9, 10चं बेसिक फाउंडेशन तयार करायचं, बेसिक सायन्सची तयारी करायची असेल, नीट जेईसाठी, नीट जेईची जर तयारी करायची असेल नीट जेईसाठी तर त्या स्टुडंट्सला आपण आपला प्ले स्टोअरला असणाऱ्या ॲपची लिंक त्यांना आपण पाठवू शकता. प्ले स्टोअरला असणाऱ्या ॲपची आणि त्यामध्ये त्याचं नाव आहे जीनियस सायन्स लातूर पॅटर्न. जीनियस सायन्स लातूर पॅटर्न. ओके, तर ते ॲप डाउनलोड करू शकता आणि डाउनलोड करून तुम्ही तो कोर्स ते विद्यार्थी जॉईन करू शकता. तिथं पूर्ण 8वी 9वी 10वीच्या टोटल सायन्स आणि मॅथची तयारी करून घेतली जाईल. परफेक्ट तयारी होईल. त्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण राहणार नाही. ओके, तर या ठिकाणी आपण इथे आजच्यासाठी थांबूया. तर अशा प्रकारचं आपलं ॲप आहे, ते ॲप मी तुम्हाला इथे दाखवतो. या स्वरूपाचं आहे जीनियस सायन्स लातूर पॅटर्न. अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहेत त्यामध्ये. त्या कोर्सेसनुसार आपण तिथे जॉईन होऊ शकता. ओके, तर आजच्यासाठी आपण इथेच थांबूया. नंतर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत मित्रांनो. बाय बाय, थँक्यू, टेक केअर. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ जर आवडला असेल तर याला लाईक करा. ओके, आणि इतर मित्रांपर्यंत चॅनलची आणि व्हिडिओचे लिंक मात्र पोहोचवा. थँक्यू, बाय बाय. आणि हां, ॲप जर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल, ॲप डाउनलोड करायचा असेल तर चॅटबॉक्समध्ये तुमच्यासाठी मी लिंक देत आहे. ही लिंक
तिथून आपण ॲप डाउनलोड करू शकता. ॲप दिलेलं आहे, ॲपची लिंक दिली आहे तुम्हाला मी. तिथून आपण कोर्सवर जाऊन ॲप डाउनलोड करू शकता आणि कोर्सला जॉईन करू शकता. ओके, बाय बाय, थँक्यू.